सर्दी ताप यावर घरगुती काय उपचार करता येईल? तर तुळशीचा जो काढा असतो, तुळशीच्या पानांचा काढा हा आपल्याला सर्दी तापासाठी, खोकल्यासाठी घरगुती उपाय म्हणून खूप छान करू शकतो आपण. 5 ते 10 तुळशीची पाने घ्या, 2 लवंग घ्या, एखादा अद्रकचा तुकडा आणि गूळ हे एकत्र घ्यायचं, चेचायचं, 3 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप होईपर्यंत उकळा. हे गाळून घ्या आणि प्या. व्हायरल इन्फेक्शनच्या सगळ्या समस्या ठीक होतात. 4-5 दिवस घेतले की पूर्ण मुळातून नष्ट होणार ते. तापासाठी विशेष खजूर असतात, खजूर 4-5 खजूर 1 ग्लासभर पाणी 4-5 तास भिजवायच्या. ते सगळं पाणी खजूर पाण्यामध्ये चुरायच्या, गाळून घ्यायचं आणि पाणी प्यायला दे दिवसातून 3-4 वेळा. यामुळे तापाची समस्या ठीक होते, ताप निघून जातो.